हे गाईज, वेलकम बॅक टू माय चॅनल। आज आपण बेबी कॉर्न्सचे भजीज बघणार आहोत। त्यासाठी फर्स्टली बेबी कॉर्न्स असे कापून घ्या। मग एका भांड्यात पाणी घेऊन त्याच्यात मीठ आणि लाल तिखट घालून बेबी कॉर्न्स घालून एक 10 मिनिटं उकळी काढून घ्या। उकळी काढून झाल्यानंतर ते बेबी कॉर्न्स थंड करून घ्या। मग एका भांड्यात बेसन घेऊन बेसनमध्ये मीठ, हळद, तिखट आणि क्रश करून ओवा घाला आणि त्याचं एक स्मूथ बॅटर बनवून घ्या। बॅटर ना जास्त घट्ट ना जास्त पातळ असं बनवून घ्यायचं। ते बॅटर बनवून झाल्यानंतर त्याच्यात सगळे बेबी कॉर्न्स घाला। ते बेबी कॉर्न्स व्यवस्थित कोट करून घ्या। मग एका कढईत तेल गरम करून घ्या। तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर सगळे भजी सोडून त्याला व्यवस्थित तळून घ्या। भजी तळून झाल्यानंतर एका टिश्यू पेपरवरती काढून घ्या। मग त्याच्यात तुम्ही चाट मसाला घालून तुम्हाला भजी खायला रेडी आहे। थँक्यू।